सोयाबीन 65 आज सर्व 65 आणि व्हिडिओला नाव पण देतो आजी आहे ते 65. ही मोठी आजी ही फ्युचर आजी. आमची आजी म्हणजे माझी आजी, मावशीची आई, मावशीची आई म्हणजे तुझ्या आजीची आई. आई ओके. काय ती तुम्हाला बटाट्यात कुस्करून भात भरवायची. आणि चौघांनाच काय सांगायचं आहे, इकडे जे वरती स्टॅच्यू जे उभारलाय ना ते महाराष्ट्रातील सर्वात मोठं. बघूया आजी आता लक्षात आहे की आपण गेलो माहिती का त्या कार मधून पहिल्या उलटी आलेली माहिती पाठी त्या रस्त्याने. आता हे औषध दिलेत ना हे काय एक डोस खाऊन बाकीचे ठेवायचे. हा काय नाही सर्व घेते. हा सर्व घ्यायचे ते तर त्या डॉक्टरांना आपण काहीतरी बनवू शकतो ना. छोटी छोटी ब्लॅक ब्लॅक आहे बघा. मग उद्या कर. बर्फ देतो का घेतो तुम्हाला दाखवतो बघा. पिली नाही अजून, गरम आहे. अजून खारी खायला सुरुवात नाही केली आहे. संध्याकाळचा नाश्ता खारी चाय म्हणून खारी घेऊन आली तू फिक्स. आम्ही इकडे व्हिडिओ बघतोय बघा. संध्याकाळी खायला घे खायला घे त्यांना पण ते. गरम आहे ना. ही बघा कुठे बसली बघा. दिसलं काय बघा कुठे बसली आहे काय करते आहे. बस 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 बस. आणि आता आम्ही चाललो बाहेर फिरायला. आजी आत्याला डॉक्टरकडे घेऊन पण आणि फिरायला पण. त्यासोबतच आपण आपला मच्छीचा डब्बा घेऊया हा परत, कारण आम्हाला लागतो. तो असाच टाकून द्यायचा डबा म्हणून आजीकडे आणलाय. नाही नाही उपयोगीचा उपयोग डब्बा हे मच्छीचा परत. आणि ते आपला मसाला आणलेला ना आपण फिश मसाला. ओमकार आजीला पकड तेच. आता हे आपलं ठेवूया खाली. आजी आजी तुम्ही नका पकडू, तुम्ही नका पकडू. नाही मग तुम्ही ती येते खाली, तुम्ही पण याल पटकन. रत्नागिरीमध्ये रत्नदुर्गा किल्ला नंतर हा आजीचा किल्ला. दोघांना खांद्यावर घेईल. आजीला घेशील अलगत खांद्यावर, मला नाही घेणार. माझा ढोल उचलेल तेव्हा ना. आता येते अजून एक आत्या कुठे गेली. हा तिकडून आवाज येतोय बघा. अजून मेकअप रेडी चालू आहे आत्याचं. चला फायटर पण आहेत. इकडची नाही तरी मुंबईची. काय आजी कुठे चालले आता तुम्ही? आता डॉक्टरच्या इकडे चालले. हो माझगावला. बाबा हा बघा केवढा मोठा कोंबडा. तो बघ हा अजून एक आहे फायटर. होय लांबच राहायचा यांच्यापासून. शामरुख सारखा. रानफल त्या दिवशी आपल्या बाजूवाल्यांनी दिलं. झाली म्हणजे काय हे जवळ आहे म्हणून आमची न्यायला मागती सगळी. आजीची पहिला काय करायची रानफलींना कसला लाल लाल. बरं आहेत ना. दुपारी बघत होतो. दुपारी कुठे बसलेली ना तुम्ही बाहेर. नंतर काय मंदात बसलेली नाही. गाडी लावली बरोबर जरा. गाडी बघा काय उपयोगाला. अरे काय असं खराब काय टाकू नको गाडीत मरू दे. चल पुढे इकडे मग नेऊ आम्ही. ठेव खाली, ठेव खाली खड्ड्यातच ठेवायचे. हा ही सर्व सोलकडी वाटप मच्छीचा कालवण. अजून एक होती कोणी राहून दे. हा झालं ते बघ ते लागले ते काढ. आजी गाडीत अजून एक बसेल पण इकडे. होय या काढ झाडून टाक. कोणी घातलेलं बघा. ठेवता टाकून काय ठेवू घर. या इकडून बसा. या बस इकडून मी बसा.
ही जाऊन दे तिकडे, मम्मी जात आहे ना. इथून जाणार तुम्ही, हे इथून तिकडनं. बसा. मम्मी या, तिकडनं. इकडून बसा, इकडून बसा. आणि बबी थांबा एक मिनिट, थांबा मुंगी, थांबा थांबा. बसा. हा अगं डॉक्टर कडनं येतंय. तेच सांगितलं मला डॉक्टर. होय आतमध्ये गेली. आजी लगेच मावेल आतमध्ये. अजून एक मेंबर बाकी आहे. चल तू पुढे बसून घे, काजल बसून घे. इथूनच आतमध्ये आहे सगळं. राहू दे तुमची बाबे. आली. बघा काल बरोबर पुसून आणली तरी सर्वांनी व्हिडिओला काय करा, लाईक करा. LIKE लाईक दिसत नसेल तुम्हाला, कसं दिसतंय का? या इथून, या इथून या. बसा इथे बसा. हा व्हिडिओ मध्ये बघितलं वाटतं उघडायचं कसं ते, मला माहिती पडतं. हा त्या दिवशी आलेला ना. बसा. बघ वर आपण खाली वाकायचं. आतमध्ये घ्या. आपण लास्ट टाइम ज्या डॉक्टरकडे गेलो होतो तिकडेच ना. हा होय. हा मग तो रस्ता माहिती आहे. बघू आजी आता लक्षात आहे की आपण गेलो माहिती का त्या कार मधून पहिल्या उलटी आलेली माहिती पाठी. त्या रस्त्याने कदम कुठे जायचंय? हा ती जुनी गाडी होती ना, ती मी नवी शिकत होतो. तू नव्हतीस तेव्हा. नव्हतीस तेव्हा. गाडी वरती चढलेली, परत पाठी आली ती गाडी. काजल एवढं मला हे झालं होतं ना दादी. चला जाऊया. बाय. कशा आणतात बघा हे सर्व. हे बघा हे कसं सर्व सामान खाणं आहे त्यांचं, ते चारा. आता मेन आजीकडे सर्वात जास्त चांगलं काय माहितीये का, तुला दाखवतो बघ. हे आता पुढची जी एंट्री आहे ना, पुढची जी काजल, हे बघ हे समोरचा जे व्ह्यू आहे ना एकदम छान आहे बघ. बरोबर ना. हे लागले काय काजू लागले त्यांच्या झाडाला काय कसले काजू बियाची. आणि हा ब्रिज बघा एकदम कट टू कट गाडी जाते. हा आपण राईड घेऊन जाऊया ना. बोलेरो वगैरे जातात. राईटने जायचं ना आपल्याला. हाच रस्ता होता तिकडे आपली जुनी गाडी पाठी आली होती. देवीच्या इथे आपण ह्या रस्त्याने गेलो. आता बघा ही गाडी तुम्हाला सांगू कायच वाटत नाही चालवायला, एकदम गाडी सोपी आहे. किती एकदम मस्त. आहे तुझं? ही आता 25-30 स्पीड आहे. आता माझ्या राईट साइडला तुम्ही घर बघा सर्वांनी, किती सुंदर घर आहे बघा. मोठाच्या मोठा एकदम मस्त. कदमवाडी, दुसरी कदमवाडी. स्वप्नपूर्ती. घर सुंदर आहे एकदम. नाव छान दिलंय. खाली पण आहे. हे बघ खाली आहे. नाव मस्त आहे. खाली पण आहे. कुठे आहे? हे बघ काय खाली. आता खाली लेफ्टला बघ, तुला दिसतंय का बघ. मला दिसेल आता. येताना घे. इथे मामाचं घर कुठं? त्या साईडला खाली तो बघतो बघ तिकडे गाडी. याच्या पाठीवर होय होय होय. याच्या पाठी. हे बघा आता इकडे पण बघा, राईटला पण हा पण घर वेगळा. हा बंगला हा पण बंगला बघा ना. इथे ते बरोबर आलो होतो आम्ही. आणि आलो होतो पूजेला. त्यांचंच आहे आता कॅमेरा हे जबर नाही खाली गेले तर. आता तुम्हाला सांगू, आता रत्नागिरीमध्ये एवढे सुंदर सुंदर बंगले बघायला मिळतात ना, भरपूर. एकदमच भारी वाटतं. आणि रस्ते पण बघा एकदम गावातले. लेफ्टला बघ. आता लेफ्टला बंगलेच बंगलेत. हा बघ अय्या वाव. हे वेगळंच आहे ना, वेगळं आहे काहीतरी. हे आमच्या अगं ते बागेत आहे ना, हे पण इथे एक झालंय. तेव्हा इकडे पण बनवतात. अगं मामाची देवी बसते ना, ते रविवारचा घर ती सिस्टर. आणि समोरचे रस्ते पण एकदम शॉर्ट आलेली आहेत. घर बनली. ओल्ड टाइप हाऊस. बघा आता ही स्विफ्ट बघा, मी ॲक्च्युली घेणार होतो एस्प्रेसो, म्हणजे कशी ती लगेच छोटी पण असे बसते पण. 33.40. 33. तू कर. आम्ही दोघांनी पण केला ना. माझा
82.50 82.5 82 हाफ आणि काजलचं 62 हाफ. मुंबईला काजल 59 होती आणि मी 78 होतो. 4.5 किलो वाढवलेलं आहे वजन मी. हा बघा, आता आपलं गाव मिरजोळे गाव बरोबर. आता आपण कुठे आलो हे? हा, मसगाव मध्ये आपले हे डॉक्टर आहेत. डॉक्टरांचं नाव आपलं हा. आणि मला हे चांगलं काय वाटतंय की इकडे आडगावात पण डॉक्टर व्यवस्थित सर्व्हिस देतात आणि प्राइस पण अफोर्डेबल आहे त्यांची. त्यामुळे काय होतं, गावकऱ्यांना एक मदत म्हणून ठीक आहे ना. ही फीस बाहेर करायला घेतलं की भरपूर फीस आहे. आता हे औषध दिलेत ना, हे काय एक डोस खाऊन बाकीचे ठेवायचे. हा काय नाही सर्व घेते. हा सर्व घ्यायचे ते, तर त्या डॉक्टरांना आपण काहीतरी बनवू शकतो ना. हो, त्यांचं नाव आम्ही काढतो ना आम्ही की अरे पुरवण्यात सर्व त्यांना किती हे एक केस नाही झाली. आता इंजेक्शन कुठे दिलं तुम्हाला? मला इथे कपडे चला. वजन केलं आईचं किती आहे? 33.40 म्हणजे ते 33. मस्त इंजेक्शन दिलेलं आहे आजीला. आजी बोलते इंजेक्शन देणार ना. इंजेक्शन मागून घेतलेलं आहे. मागून घेतला. बसला. इंजेक्शन देतोय ना बोलते. हो, इंजेक्शन देतोय ना तू. हो देतोय. आणि इंजेक्शन देताना त्याच्या अगोदर मी काय व्हिडिओ शूट करत नाही जोपर्यंत परमिशन घेत नाही. बरोबर ना? नाही, त्यांनी सांगितलं नाही. तिसऱ्या आला. हो, मी आलो इकडे 2 वेळा आलोय, मला माहिती आहे. हे बघा सिनरी बघा किती सुंदर वाटतं इकडे बा. छान वाटतं ना ते वरती. चला परवा 1 आठवडा झाला. 1 आठवडा आपल्यासाठी फ्री. कसं वाटतं वरती? आजी चला त्याच्या उड्या मारूया. काय जाते का उड्या मारायला? ते मधून होल्ड पाडायचा असा. आता थिबा पॉइंट सुधारला यांनी. स्माइल. केस उडाले बघ, केस उडाले. मी जातो वरती, तुम्ही थांबा इकडे. पायऱ्या बघा छोट्या आहेत इकडे सर्व. कोपऱ्यातले पायऱ्या मोठ्या आहेत. अरे तू भेटला होतास. हा वरतून आपल्याला पूर्ण व्ह्यू दिसतो बघा. आणि चौघांनाच काय सांगायचं आहे, इकडे जे वरती स्टॅच्यू जे उभारलं आहे ना, ते महाराष्ट्रातील सर्वात मोठं छत्रपती संभाजी महाराजांचं स्टॅच्यू आहे. हा, हे आपले छत्रपती शिवाजी महाराज नाही आहे, ते संभाजी महाराज. हा आणि हे बघ, नाईटला आपल्याकडे जर कोण होमस्टेमध्ये जर येते ना काजल, तर इव्हनिंगला भाटे बीच बघू शकता किंवा इव्हनिंगला हे थिबा पॉईंट बघू शकता. एकदम सुंदर हवा बिवा एकदम सुंदर आहे, फ्रेश वाटेल तुम्हाला. हे व्ह्यू मिळतं बघा. तो भाटेचा बीच आहे बरोबर, तिकडे भाटे बीच आहे. जेट्टी पण आहे ना. हां, त्या साईडून दिसते पूर्ण तिकडे व्यवस्थित. इकडे सर्व बसायला, रात्री इकडे फाउंटन चालू होतं, इकडे बसायला आहे सर्व. इकडे पाळणं आहे. आपण इकडे पण इकडे उज्ज्वल आते बरोबर पण आलेलो, माहिती आहे, उज्ज्वल आते बरोबर आलेलो. आणि तिथे गेम्स आहेत बघा, आणि त्या कॉर्नरमध्ये खायला आहे.
खाली जाऊया आपण पण ना हे मोठं आहे ना एकदम. हे फूड काउंटर आहे बाजूला. आजी घ्या, हे दोघांनी खावा आणि मम्मीला त्यातलं आम्ही खाऊ. काजल घे. आजी एवढे नाही खाणार. आजीतला आम्ही खा, मम्मी आणि हे खायला घे. काजल नको तुला. इव्हनिंगला थिबा पॉइंटला नक्कीच विजिट दे. बघा किती सुंदर वाटतं. नेटचं सर्व पैसे 230 रुपये. आता मस्त चिकन थाली खाणार आहे आम्ही. गाडी गेली पाठी. याची भाकरी खाल तुम्ही ज्वारीची. चला जाऊ. भाकरी नको परत. आम्हाला चपाती भाकरी जास्त नाही आवडत, भात आवडत जास्त. जरा 2 मिनिटं जरा दरवाजा उघड. हा उघड जरा. बघा आता संध्याकाळची वेळ. आम्ही आजीच्या घरी आलो, मग डॉक्टरकडे गेलो. तिथून आम्ही हे बाहेर कसे आजी ते फिरत नाहीत ना, तर त्या निमित्ताने त्यांना थिबा पॉईंटला फिरायला नेलं. आणि आम्ही जसं सांगतो होमस्टेमध्ये जर तुम्ही आलात तर संध्याकाळची फक्त एकदाच काहीतरी शॉर्ट ट्रिप करायचं असेल ना आपल्या घरापासून, तर 7 किलोमीटरवर थिबा पॉईंट आहे. आणि तसंच त्याच्या पुढे 2 किलोमीटर म्हणजे होमस्टेपासून 9 किलोमीटरवर भाटे बीच आहे. बरोबर. थिबा पॉईंटवरून वरतून बघ ते दिसतं ते भाटे बीचच आहे. तर या 2 ठिकाणी तुम्ही कोणत्याही एक ठिकाणी किंवा दोन्ही ठिकाणी तुम्ही जाऊ शकता इव्हनिंग स्पेंड करायला. एकदम सुंदर वातावरण आहे, छान आहे. आणि आजूबाजूला खायला पण पाणीपुरी, शेवपुरी, ते चायनीज बेल असं सर्व अवेलेबल होतं. आणि तिथे तुम्ही जावा आणि जाऊ शकता. जर शॉर्ट बोलतात ना, आता तुम्ही सकाळी उतरलात आपल्या होमस्टेमध्ये तर संध्याकाळी इथेच होमस्टेमध्ये नाही थांबायचं असेल तर तुम्ही येतो बसून ना, हो म्हणून आपण फिरून यायचं. त्यासाठी आम्ही तुम्हाला एक ओळखीचे रिक्षावाला देऊ शकतो, जे तुम्हाला जायचं 200-250 रुपये घेतात आणि यायचं पण तेच घेतात. वेटिंग चार्ज तुमच्याकडून घेणार नाही. तर आमची रिक्षा अवेलेबल असेल तर तिथून पण यायला आमच्याकडे रिक्षा अवेलेबल आहे. आणि आपलं होमस्टे कुठे? रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आहे. बरोबर आहे. आणि आता बघा घरी जाणार होतो तर इकडे वेगळं जेवण तिकडे वेगळं जेवण बनवण्यापेक्षा एकदा तात्याने आयडिया दिली की चिकन घेऊया. आता चिकन तुझ्यासाठी काय बनणार आहे? माझ्यासाठी बघूया आता काय. मसूरची डाळ बनवते, बटाटा टाकून, बटाटा सोयाबीन बनवते. ते छान वाटेल खायला. आणि इव्हनिंगच्या वेळी बघा 2 किलो काय कोंबडी किती किलो आहे? 2 किलो. हो. हे काय आजीला थिबा पॉइंट आवडला? छान आहे ना. संभाजीराजे बसवले त्याच्यामुळे खूप आवडला. संभाजीराजे बघून होय. म्हणजे असं परत परत जावं. तिकडे खाण्याची पण सोय आहे ना. सर्व खाऊ गल्लीच आहे म्हणजे त्या साईडला. हा असे वेगवेगळे आयटम्स आहेत तिकडे. आजीने काय बोलले होते की ते 2 आयटम चांगले ठेवले बोलते आजी. ठेवले म्हणजे भरपूर आयटम आहेत तिथे. पण आपण कसं घेतलं ते ना पाणी घेतलं ना ते. पण किती पण आयटम खाल्ला तरी हा आयटम बनवायलाच पाहिजे. टॉनिक. करा आम्ही बनवतो आता. आज स्पेशल बनणार आहे जीरा राईस. आजी जीरा राईस खाताव काय? आजीला डॉक्टरचं नाव घेऊन पॉइंटवर फिरवलं. आजी डॉक्टरकडे जात इंजेक्शन द्या देत आहे ना मला. तुम्हाला देव का नको देव असं आता मग तर म्हटलं मला. आजी डॉक्टरकडे गेल्यावर आजार पण कमी सांगते, नातेवाईक जास्त सांगते. रिलेशन हो तो पण आमचाच ना. तो पण माझा भाचा रिलेटिव्ह वाले. हिचा फोडीचा दीर. वाजले बघा किती आता 8 वाजले. करा आरामात, काय घाई नाही. जाऊन आपला आराम. आता त्याच्यात 2 लेग पीस आल्यात ना, एक आजीला द्या एक मला द्या, नाही तर एक आजीला एक तुम्हाला. सुरीने कट करूया थोडे. हा मग ते मसाला आतमध्ये जाईल. आजीला एक तुला एक. आता आजीचं सरप्राईजच झालं सर्व. फोडी काढू. फोडी खावा फोडी.
आणू खुर्ची एक आत- ना आजी तुम्ही बसा. इकडे ठेव. हे बघा वातावरण असं इथे पण बसायला आहे. इथे आजीचा नवीन सोफा आहे बसायला, एकदम छान. नवीन बेड घेतलेले. नवीन दरवाजा, सर्व नवीन नवीन अपडेट होत आहे आजीकडे थोडा थोडा करून. तो वा होय बरेच दिवस झाले त्याला दरवाजा. साधा आहे पण आम्हा छान आहे छान आहे, छान आहे. बघून दिसत ना जुन्या पद्धतीचं. हे बघा ना, ते कोण म्हणतात ते गडासोबत मिरजल गावामध्ये. वास गाव हालायला लागला इकडे. म्हणून बोलो काय झालं आतमध्ये. धारत नाही यांच्या विलीला, हे नाही ते किसना येतो. धारत नाही आहे. अगं राम, हाती बिती लावशील का? तुम्ही लावशील का? मी नका किसना. राम बघू देशील. खुर्ची आणते काम बसायला. बघा वा वा वाटप झालेलं आहे. वाटून. आणि इकडे काय चाय. चहा नाही आमटी. आमटी. मम्मीला करते हा. आमटी. जरा तडका देते त्याला. आता काय करू? हे बघा काजल, सोबत आता विचारत होती तुला. आय लव्ह गोवा आणलेलं ना आपण. गोव्याच्या बाटल्या खाली नाही झाल्या अजून, भरलेल्याच आहे. थोडी थोडी घ्या सर्वांनी. पियत नाही कोण. थोडी थोडी घ्या. आजी आता आजार नाही तर थोडी थोडी घ्या, सर्वांनी घ्या. चालू आहे आमचं सर्व चालू आहे इकडे. बाहेर मी रेस्ट करतो. आज आमचं रेस्ट झालं बापरे. कालपर्यंत आपले म्हणजे धावपळ होतीच ना काय ना काय. होय. आणि असं गेस्ट असते तर आम्ही एवढं थांबलो नसतो इथे. 5 तास अर्धा तास थांबतो आणि पटकन आम्ही पळतो मग. आपण सर्व कुठे येतो. हो. आणि ते बघा देवपूजा चालू आहे, सर्व वाती बनवून देते. वाती वलायचे आहेत, वाती वलून देते. आजीच्या घरी देवपूजा जास्त होते बघा. आता करते, आता पटकन करते घरात. चला कोणता बघूया. तो मसाला घालूया ना. दबला. हॅलो, हा कोण आहे? कोण आहे इकडे? टीचर कोण झाला इकडे? स्टुडंट कोण आहे इकडे? मी स्टुडंट आहे, ही टीचर आहे. अरे वा. तर आज आमच्याकडे बनतंय चिकन 65. हे काय आहे इकडे? हे ग्रेव्ही बनते. हे बघा हीच ग्रेव्ही आहे जी वांग्याच्या भरीत मध्ये पण वापरू शकतो. नाही टोमॅटोमध्ये हे बघा इकडे काय आहे? हड हाडं नाही नाही. 2 पाय, हाडाचा रस्सा. 2 पाय. आणि हे काय इकडे? 4 पाय. 65. हा पाय. हे बटाटा 65. बास ना जास्त नको. ह्याच्यातले तंगडे कुठे गेले? तंगडे काय लंगडे करायला काय गायब. गायब. तगडे गेले फ्रायला जाणार. काजल मग जरा रिलॅक्स असेल ना, असं नाही की घाई नाही ना कोणाला वाढायची. नाही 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 तर होमस्टे मध्ये ना जीव वरती खाली होतो आमचा. गडबड होते. टायमिंग बघून असे ना फ्राय पीस टाकावे लागतात. मग 9ला जेवणार आहे चला 8:40ला टाका तर गरम गरम वरती जाणार. गडबड होणारच ना. हा, दुपारी तुला पकड लागेल ना. म्हणजे राईट टायमिंग वर आलो. हे ठेवलं एका कपड्याने पकडलं. तू जरा थांब. ना, ते सरतोय ना. हम्म. ठेवलेलं नाही. वा वा. हे काय वाटतं वाला? हो वाटणाचं रस. आणि फ्रायचं? फ्रायचं थांबता कुठे ठेवलंय ते काजल? हे काय 66? हो 65. ते 65/66. करा करा. चला त्या निमित्ताने तरी आपल्याला खायला मिळतं इकडे वेगळं. आम्ही टाकतो आणि रोज आमच्या खाऊन खाऊन आम्ही वैतागलो नाही. आम्ही खाऊ शकतो अजून. एवढंच सुंदर बनतं आपल्या घरी पण. बारीक करू. आणि पार्टी कंटिन्यू होते. त्यासोबत इथे दाखवतो तुम्हाला. हे बघा छोटी मांजरा. तर तुम्हाला लाईट लावून दाखवतो बघा. त्याची पिल्लं बघा छोटी छोटी. तुम्हाला दिसतात की माहित नाही. आता बघा लाईट मारतो मी. हा हा हे बघा छोटी छोटी हा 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 बाय. ब्लॅक ब्लॅक आहे बघा. मग उद्या कर. बटाटा आहे ना. आता कसं देवपूजा करत होतं तर प्रसाद आला पूजा केल्यानंतर. मिठूला पाहिजे तर आवाज देतो बघा मी. गरम आहे पण. होय. गरम आहे नंतर देऊया. बिट्टू तुला नंतर पाहिजे. बिट्टू तो नाही खाणार तिखट. खातो तो. खातो सर्व खातो. तिखट काय मिरची काय मिरची खातो. 60/66 सर्व खातो तो. बघा घरी चिकन बनताय मम्मी तरी माझ्या आवडीची वस्तू ही जास्त आहे. होय. बरोबर ना? होय. हे खाऊन खाऊन तुम्हाला एक खुशखबरी द्यायची आहे. माझा वजन 82 क्रॉस झालेला आहे. खबरी आहे. 4.5-5 किलो वाढलेलं आहे वजन. अरे कमी करा. कमी करायला हवा तो आता. हा, तू आता या 2 तिकडे बस. 8 खुर्ची जा, खुर्ची आण. इकडे बाहेर साफसफाई चालू आहे म्हणून वॉकिंग घराच्या आतमध्ये चालू आहे बघा आमची. आणि फ्रायला वेगळं आहे. वेगळं आहे. हे काय? हे वजन कमी करायला. हा
बटाटा 65. आजचा शेवट दिवस, नंतर मुंबईला. हा, आणि इकडे काय आहे? सोयाबीन 65. ते पण आज सर्व 65 सगळं 65. आणि व्हिडिओला नाव पण देतो आजी ते 65. खरंय. तू काय खाते उभे राहू? चिकन फ्राय शिजलं की बघते. शिजलं काय? हे काय बनवलं? काला चिकन काला चिकन. नाही मग नॉर्मल चिकन ग्रेव्ही. नॉर्मल चिकन ग्रेव्ही. आणि तिथे काय बनतंय? ते दाखव काजल, फिरवते जरा ह्यानी. वेट लॉस डाएट प्लॅन 2 दाखवा. चिकन आता हे सोयाबीन 65 खात राहा. तिथे तळूया. आजपासून तुम्ही जर वेज थाली घेता ना तर हे सोयाबीन 65 पण तुम्हाला आम्ही वेज थालीमध्ये इंट्रोड्यूस करणार. असं वाटतं नॉनव्हेज चिकन खातो आपण. कोणाची रेसिपी? आत्याची. 66 आते रे आजी. 65 ना मसाला ना 66 आपलं नाव देतो. सोयाबीन 66. आता खाली उतरू ना ते. खाली काळी फक्त टाकू नको ते एवढे. हे तर असं झालं ते बाहेर चालतात ना असे घेऊन लाल लाल मसाले टाकून करतात ती तसं झालं. कलर करतो. तुमचा चिमटा जरा वेगळा. चिमटाला जीव नाही. जीव नाही जास्त कडक नाही येतो. जाऊ दे आपण टाकूया. चला 2 लेग पीस आहे ना. हाय. एक आजीला एक आत्याला. नको नको मला. गुडघे दुखत असतील पाय दुखत असतील तर रोज 2 तंगडे मला खावा. नाही होत ते खायला. नाही आवडत. नाही आवडत पण आजी नाही. खाते ना. आजी पण नाही खाणार. एक आजी खावते आणि एक दुसरी आजी तुम्ही खावते. दोघं खा. नाही दोन्ही आजी खावते. ते तुमच्या नावे आहेत. ती मोठी आजी ही फ्युचर आजी. 2 लाख टाकूया. 65 होईल तेव्हा. एवढी होईल आजीच. तो इकडून तिकडून. अर्धी आता झाली. माणूस बोला डॉक्टरकडे तुरतुरीत आहे आजी. तिला ओळखतात ना रे सर्व. मग ती सर्वांना म्हणजे 12 वाडीमध्ये ती सर्व फेमस आहे. मालूताई. मालू जोशी. मालू जोशी. आमच्या आपल्या इथे हेल्पर्स काम करतात ना त्यांना पण माहिती. त्यांना सर्वांना माहिती आहे. गावाचे सगळे. सर्वांना. गाववाले कसे एक दुसऱ्यानं ओळखतात ते. गावी तसं कसं म्हणजे प्रवासच कसा तिचा आणि तुम्ही गावी गेलात ना तर प्रत्येक जण एक दुसऱ्यांना हाक मारतो. कसं आहे बरं आहे आजी ते हॅलो बरं ना जेवलात ना. खिडकी पण बंद होती काय आवाज जात नाही कार मधून बाहेर तरी आजी हात बी दाखवते. तसं चालू असतं इकडे. मम्मीला इकडे बघा अनुलोम विलोम करायला लावलं. सरळ बसून कर. हे काय टेका घेऊन कर. कसं करतात अनुलोम विलोम सांग. आजी तुम्ही करता हे? नाही सरळ कर. सरळ बसून होते काय का फक्त नाक दाबते? आणि इकडे बघा काय करतात ते कालू मन्नू आणि त्याची 2 पिल्लं बघा. आणि आजीची काय देवपूजा चालू असते. नाही झाली. झाली झाली. चला. आणि इकडे स्पीड मध्ये काम चालू आहे जोरात. आणि ते टायमिंग मध्ये झालं पाहिजे. सर्व परवडतं. टायमिंग वर सर्व. एक तर बॅच थाली गेली पाहिजे पाठोपाठ. चिकन झाली मटन झाली फिश झाली सर्व. आता नवीन 65 येणार आहे. आता दुसरं चिकन 65. पण त्यांचं वय 65 असेल त्यांनाच आम्ही देणार आहे 65. वा वा वा. करते वरून कथा मी दाखवते. घे वडून आणि थोडक्यातच डालवर मग हा जेवत जा. आजी बघा कशी समजवते जेवायचं कसं ते. आजचा मेन्यू बघा. आज आमचा आहे इकडे जिरा राईस. स्पेशल जिरा राईस आम्ही आताच विकत घेतलं. त्यानंतर ही फणसाची कोवरीची भाजी, सोयाबीन 65 आणि बटाटा 66. मस्त ना. आता तू मावशीवरून सांगतोयस ना. म्हणजे मावशी म्हणजे तुझी आजी. बरोबर. बरोबर आजी. आमची आजी म्हणजे माझी आजी. मावशीची आई. मावशीची आई म्हणजे तुझ्या आजीची आई. ओके. काय ती तुम्हाला बटाट्यात कुस्करून भात भरवायची. होय. मला ना तुला पण आणि ताईला पण. आणि भरपूर सुंदर होती. लय सुंदर किती देखणी होती माझी आई. मुलगी गंगाबाई. बाई माझ्या आईचं नाव गंगाबाई. आणि ती माहितीये का माझे पाय दाबायची ना. मेल्यावर सुद्धा माझे ती पाय दाबायला डोकं दाबायला बसून बघ
मला भास व्हायचा अच्छा की माझा डोका दाबून गेली, माझा डोका कणकण आहे सुभाष जशी चांगली करायची ना झोपलेली तशी असायची हिका ना, पण चांगली तर करायची. माझा लई डोका दुखताय. होय. थोड्या वेळाने ना अशी मला झोप लागायची, म्हणजे माझा डोका आता दाबून मंदापर जायची. मग ती सांगता तुझ्यावर जास्त प्रेम होता मग जास्त व्यवस्थित. प्रेम होता आणि माझ्याकडे यायची. अरे वा सुभा लाडका तिचा नातू. बरोबर म्हणजे पप्पा. होय. माझा आमचा पण तिचा लय लय लय. सुभा मी आता जेवताना बघा तिची आठवण आली. बघा कोणता माणूस कधीचा माणूस पण कधीचा असं माणूस. चांगले काम असतील तर आठवण माणूस कधी काढतो. आजीची आई म्हणजे किती वर्ष झाली, किती वर्ष माझी आई गंगाबाई. आता आजीच 85, ती अजून पुढचे म्हणजे 100 पिढीच्या पुढची पिढी आहे ती. खूपच खूप. बरोबर. हा चला घ्या जेवायला. घे जेव जेव्हा जेव हा, एकदम छान वाटतंय मम्मी तुझं जेवण ताट. जेव जेव हा पण आता तो माझा 65 बघतो तिकडे काय होतं तिकडे. तो तिथे बघ आधी 65 झाला का काला ही बघा ही पण वाट बघते. त्याला पण वाढवून टाक. माझा 65 कुठे आहे, कुठे दाखव. हे आवडले काय लेग पीस आवडले ते. शिजले ना हे बघ. वा एकदम छान. चला आता वाडा. इथे बघा बघा वाफ बघा कशी येते. वाफ घ्या वाफ घ्या. भोग कसं चढवतात हे बघा. चिकन आपलं वेगळं. हा 67 चिकन, हा 66 फ्राय, हा 65 लेग पीस. 65 66 67 आणि राईस कोणता आहे 68. चला ही काय 29. चला नशीब 29च बोलला, मला काय वेगळं वाटलेलं. मला वरती नको. हे बघा मला टेबलवर ठेव. मला खाली दे. आजीच्या बाजूला मी बसतो. इथे तू बस, मग इथे तू बस, इथे आते बसू दे. इथे मी खाली बसतोय, आजी पण खाली बसते माझ्या बरोबर. मग हे पाण्या खावा तुका हे भांडा नको ना. चला बाहेर बाबू या. जो एकदम रिलॅक्स मोडवर आज जेवतोय. तसं घरी पण रिलॅक्स जेवतो, पण आज कसं कोणाला वाढायचं काम नाही आहे. जरा रिलॅक्स आहे आणि खाली बसून मला असं आवडतं बघा जेवायला. आणि इकडे आजी बसणार आहे. अगं काय एवढं आणि भात बघा, जेवढं जमतं तेवढं खावा. माझ लागेल तर घेन. हात घे काजल जीव जेवण एकदम सुंदर झालं. एकदम फ्राय पण एकदम छान, ग्रेव्ही पण त्याच्यात एकदम छान, ठेवतेस कॅमेरा. एकदम मस्त. तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर जेवायला या. व्हेज वाल्याने तिकडे जावा, नॉनव्हेज वाल्याने इकडे या. हे बघ इकडे तिकडे फिरतात. तर आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आजी आणि काजल बाय बाय बोला. बाय बाय. बाय बाय टाटा गुड नाईट. गुड नाईट. जेवा आता, जेवा पोटवर.